नमस्कार मित्रांनो, आपल्या जी के स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरका पडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबर नीलम यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि अंगाचा थरका पडवणाऱ्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. वाकडेवाडी नाव जरी साधं वाटत असलं तरी संध्याकाळ उतरली की या वाडीत काहीतरी वेगळंच जागं व्हायचं. टेकडीला बेलगलेली ही छोटीशी वाडी, 4-5 घरे विखुरलेली, त्यातला अंधारा रस्ता आणि शेतांच्या कडेला उभ्या असलेल्या वड आणि उंबराच्या सावल्या. साध्या माणसांची छाती दडदडायला लागेल असं काहीसं वातावरण रात्रीचं इथे असायचं. या वाडीत रामेश्वर आणि सोनाक्षी आपल्या 10-12 वर्षाच्या मुलीसोबत म्हणजेच तन्वीसोबत साधा आणि शांत आयुष्य जगत होते. रामेश्वर सोलरचं काम करायचा. दिवसभर गावोगावी फिरून पॅनल लावणे, वायरिंग करणे, काही वेळा रात्रीही मेंटेनन्ससाठी बाहेर जाणं असं त्याचं रोजचंच काम होतं. सोनाक्षी घर सांभाळायची आणि तन्वी ती एकदम साधी, हसरी आणि खोडकर मुलगी. शाळेतून आल्यावर बैलगाड्याच्या चाकाभोवती धावणं, काळ्या मातीत पाय खुपसून खेळणं, तिच्या जगात भीतीला अजिबात काही जागा नव्हती. वाडीहून गावाकडे जाणारा रस्ता थोडा लांबच होता आणि रस्त्याच्या अगदी मधोमध गावची स्मशानभूमी होती. जुनं बोथट दगडांचं प्रवेशद्वार, आत अर्धवट मोडकळीस आलेले दगड, बाजूला पसरलेले झुडपं, त्यावर बसलेले कावळे आणि काहीतरी कायम कुजबुजल्यासारखा वाटणारा वारा. गावातल्या लोकांच्यात एक अशी म्हण होती, स्मशानाजवळून संध्याकाळी अजिबात कुणीही जाऊ नका, तिथे जिवंतांपेक्षा मृतांचे आवाज जास्त ऐकू येतात. पण याच मार्गांवर शाळकरी मुलांची दररोजची ये जा असायची. तन्वीचाही येण्या जाण्याचा रस्ता तोच होता. त्या दिवशीही तसंच. संध्याकाळचे 5 वाजत आले होते. शाळेची घंटा वाजली आणि निळ्या युनिफॉर्ममध्ये गुंग झालेली मुलं एकदम उसळून बाहेर पडली. तन्वी आणि तिची मैत्रीण रुही एकत्रच घरी जायला निघाल्या. अगं थांब ना, माझं पुस्तक खाली पडले. तन्वी तिची बॅग आवरत होती. रुही हसली. अगं तू ना रोजच काहीतरी पाडतेस. दोघेही चालत चालत शाळेबाहेरच्या पायवाटेवरून गावाच्या दिशेने वळाल्या. सूर्य क्षितिजाला टेकत होता. ढग रक्ताळलेल्या रंगात दिसत होते आणि पुढे स्मशानाचं बोथट प्रवेशद्वार. ते हळूहळू जवळ येऊ लागलं. रुहीने तन्वीच्या हाताला घट्ट पकडलं. चल लवकर जाऊयात, इथे दिवसा पण थोडं विचित्र वाटतं मला. आणि त्यात माझे आजोबा सांगतात की इथे काहीतरी आवाज येतात म्हणे. तन्वी अजूनही शाळेच्या गमती जमतीत रमली होती. स्मशानातलं वातावरण तिच्या नजरेला कधी पडतच नसे. पण त्या दिवशी तिच्या नजरेला पायवाटेच्या कडेच्या गवतात काहीतरी चमकलं. 100दा विचार करूनही ती गोष्ट धुळीतून कशी चमकली असेल हे तिला कळालंच नाही. तन्वी थांबली. तिचा श्वास हवेत अडकला. ती हळूवार खाली बसली. गवत बाजूला सारलं आणि तिथून एक सोन्याची बांगडी बाहेर आली. अरे वा! तन्वीच्या डोळ्यात आनंदाची ठेणगी पडली. अगं रुही बघ ना, सोन्याची बांगडी. रुही जवळ आली. हो ग, खरीच वाटते, पण इथे कशी काय पडली असेल? त्यावर तन्वी म्हणाली, काय माहीत. तन्वीने ती बांगडी हातात घालून पाहिली. ती बांगडी थोडी मोठी होती, पण तिची चमक मात्र अगदी नव्यासारखी. क्षणभरासाठी बांगडी हातात घातल्यावर तन्वीच्या अंगावर एक अनोखी झिंझिनी उठली. जणू कोणीतरी तिच्या मनगटाला घट्ट पकडल्यासारखं. अगं गंमतच आहे, ती असं बोलणारच तेवढ्यात तिला एका क्षणासाठी असं जाणवलं, तिच्या मागून कोणीतरी तिला पाहत आहे. ती दचकूनच मागे वळाली, पण तिथं मात्र कोणीही नव्हतं. फक्त स्मशानातली पांढऱ्या फुलांची झाडं आणि त्यांच्या वाऱ्याने हलणाऱ्या सावल्या. तन्वीने पटकन बांगडी काढून बॅगेत टाकली आणि ती म्हणाली, चल आता उशीर होते, आई पण वाट बघत असेल, तिला ही बांगडी दाखवते ना, ती जाम खुश होईल. असं म्हणून
त्या थोड्या पुढे चालू लागल्या. थोडं पुढे चालत गेल्यावर त्यांच्या इतर मैत्रिणी त्यांना भेटल्या. 2-4 मुलं दगडावर बसून बेडकांच्या कुडकुडण्याची स्पर्धा करत होती. काही मुली तिथे लगोऱ्या खेळत होत्या. तन्वी आणि रुही दोघेही त्यांच्यामध्येच खेळायला लागल्या. थोड्या वेळानं तन्वीला लक्षात आलं की आता भरपूरच संध्याकाळ झाली, आई तिला शोधतच येईल. म्हणून तिने घाईघाईने दप्तर उचललं आणि घराच्या दिशेने धाव घेतली. वाकडेवाडीचं वातावरण रात्री अगदीच वेगळं होतं. किरकिरणाऱ्या रातकिड्यांचा मंद आवाज, पाण्याच्या खळखळाटात दडलेला काळोख आणि दूरवर कुठेतरी हंबरत असलेला एखादा कुत्रा. घरात दिवे लावलेले होते. सोनाक्षी देवापुढं अगरबत्ती लावून बसलेली होती आणि त्यांच्या अंगणात शेकोटीची मंद राख अजूनही धगधगत होती. तन्वीला मात्र काहीतरी विचित्र बेचैनी जाणवत होती. बांगडीबद्दल आईला सांगायचं हे खेळण्याच्या नादात तिच्या लक्षातूनच निघून गेलं. सोनाक्षीने तिला विचारलं, काय ग, काय झालं, इतकी शांत का? त्यावर तन्वी जबरदस्तीने हसूनच म्हणाली, काही नाही ग. संध्याकाळ गेली, खेळणं झालं. अभ्यास वगैरे करून तन्वी जेवायला बसली. रोजच्यासारखं सगळं चाललं होतं, पण तरीही तिच्या मनाला एक विचित्र चुटपुट लागली होती. जणू कुणीतरी अदृश्य नजरेनं तिच्यावर नजर ठेवून आहे. त्या रात्री रामेश्वराला घरी यायला उशीर झाला. काहीतरी सोलरच्या तक्रारीचं काम होतं. तो दमूनच घरात आला आणि लगेच जेवण करून बसला. काय ग, आज आपली लेक इतकी शांत का? त्याने विचारलं. सोनाक्षीही म्हणाली, अहो हो ना, मी पण तेच विचारलं तिला. आज काही नेहमीसारखी दिसत नाहीये, काही झालंय का शाळेत? पण तन्वी मात्र विषय टाळत होती. तिला नेमकं कळत नव्हतं की तिच्यासोबत काय होतंय. बांगडीविषयी तिने घरी सांगितलं असतं, पण तिच्या तर लक्षातूनच गेलं होतं. आता रात्रीचे 10 वाजले. सगळे झोपायला गेले. तन्वी आईबाबांच्या मध्ये झोपली, पण झोप मात्र तिच्या पापण्यांजवळ येत नव्हती. घरातल्या शांततेतही तिला काहीतरी हलकसं कुजबुजल्यासारखं ऐकू येत होतं. कधी जसं वारा टीनवरून घासत होता, कधी पावलांचा हलकासा आवाज, कधी कोणीतरी कोपऱ्यातून हलकसं बारीक हसतंय असा काहीसा आवाज. ती डोळे मिटून झोपायचा प्रयत्न करू लागली, पण तेव्हाच खाली कुठेतरी काहीतरी पडल्याचा आवाज झाला. तिचे डोळे उघडले. तिच्या शरीरातलं रक्त अगदी थिजल्यासारखंच झालं. आई बाबा गाढ झोपलेली. ती मग स्वतःच उठली. दरवाजा हलक्या आवाजात उघडला. हॉलमध्ये पूर्ण अंधार पसरलेला. खाली जाणाऱ्या जिन्याजवळ पोहोचताच तिला एक विचित्र थंडी जाणवू लागली. जणू काही आजूबाजूच्या भिंती जिवंत होऊन तिच्या अंगावर फुंकर मारत आहेत. ती हळूहळू एक एक पाऊल उतरत होती. खाली आजी आजोबांची खोली. त्यांच्या दरवाजातून मंद उजेड बाहेर येत होता. बहुधा आजोबा अजून झोपलेले नव्हते. ती किचनमध्ये गेली आणि थंडगार माठाचा नळ चालू केला. तिने ग्लास भरून पाणी घेतलं आणि गटागटा पाणी पिऊ लागली. ती पाणी पितच होती आणि तिचा श्वास हळूहळू शांत होत होता. आणि तेवढ्यात अचानक तिचे डोळे अचानक खोलीच्या कोपऱ्यात थांबले. किचनमध्ये अंधार असला तरी धुक्यासारखी एक आकृती तिला दिसत होती. संपूर्ण काळसर, डोकं खाली झुकलेलं. तिचे लांब केस खाली गळत होते, जणू काही काळ्या पाण्यात भिजलेली. तिचा हात माठावरचा तोल गमावू पाहत होता. का कोण जाणे, पण ती आकृती अजिबात हलली नाही. खरं तर तन्वीही थोडीफार घाबरली होती. तन्वीचं हृदय एवढं जोरजोरात धडधडत होतं की तो आवाज तिला कानात प्रतिध्वनीसारखा ऐकू येत होता. ती हळूहळू एका पावलाने पुढे गेली. ती आकृती एकदम स्थिर, पण त्या शांततेत काहीतरी भयानक दडलेलं होतं. जणू ती आकृती तिची वाटच बघत असावी. तन्वी आणखीनच थोडं जवळ गेली. आता त्या आकृती आणि तन्वीमध्ये 2-3 पावलांचा अंतर उरला होता. आणि तेवढ्यात अचानक तन्वीच्या खांद्यावर एक थंडगार हात पडला. तन्वी प्रचंड घाबरली आणि झटक्यात मागे वळाली, तर मागे आजी उभी होती. तन्वी बाळा, एवढ्या रात्री इथे काय करतेस? आजीने तिचा हात घट्ट पकडला. आजी, इथं कोणीतरी उभं होतं, काळी बाई, तिथं बघ ना त्या कोपऱ्यात. तन्वीनं कोपरा दाखवला.
आजीनं पाहिलं, पण तिथे मात्र आता कुणीही नव्हतं. फक्त मातीचा माठ आणि भिंतींवर त्यांच्या दोघींच्या विचित्र तयार झालेल्या सावल्या. आजीनं तिला वर नेलं. खोलीत पोहोचल्यावर ती आईबाबांच्या मध्ये जाऊन पडली. पण झोप मात्र दूरच. तिला अजूनही वाटत होतं की कोणीतरी तिच्या मागे उभं आहे. आणि तेवढ्यातच तिची नजर वरच्या पंख्याकडे गेली आणि पुढच्या क्षणी तिचा श्वास थांबला. पंख्याच्या ब्लेडवर एका स्त्रीची आकृती बसलेली होती. काळी, शांत, हलके हलके पंख्यासोबत फिरत. तन्वीचा ओरडा रात्रीची नीरव शांतता फाडून गेला. आई! आई बाबा दोघेही दचकूनच उठली. काय ग, काय झालं? सोनाक्षीने तिला मिठीत घेतलं. अगं तिथे एक बाई पंख्यावर, तन्वी रडत रडत सांगू लागली. रामेश्वरने पंख्याकडे पाहिलं. तिथे मात्र काहीही नव्हतं. तो शांतपणे म्हणाला, अगं हिला स्वप्न वगैरे पडलं असेल, घाबरली ती, कान फुकतीचे. त्याने तिला शांत केलं. पण तन्वीची भीती अजूनही ओसळत होती. आणि तेव्हाच बाहेरून ताबडतोब काहीतरी पडल्याचा आवाज आला. सगळे दचकले. रामेश्वर पटकन बाहेर गेला. हॉलमध्ये काचेचं शोपीस जमिनीवर फुटलं होतं. जणू कोणीतरी मुद्दाम पाडलं असावं. आणि तेवढ्यातच भिंतीच्या मधोमध अचानक रक्त वाहू लागलं. लाल चुटूक, जाड, हळूहळू ठिपकत खाली पडणारं. सोनाक्षी मोठ्यानं किंचाळली. आजोबा खोलीतून बाहेर आली. आजीनं शंकराचा नामजप सुरू केला. आणि तन्वी, तिचा चेहरा पांढरा पडला. कारण ती हळूहळू आठवून सांगू लागली, आजी मला आज स्मशानाजवळ एक बांगडी सापडली. आजीनं तन्वीच्या हाताला धरलं. काय म्हणतीस बाळ? कुठली बांगडी? तन्वी थरथरत सांगू लागली, अगं आज शाळेतून येताना स्मशानाच्या जवळच मला एक सोन्याची बांगडी सापडली. मी ती बॅगेत ठेवली. ते ऐकून सगळ्यांचे चेहरे उतरले. आजीनं झटक्यात जाऊन तन्वीची बॅग आणली. ती उघडली. आतून पांढऱ्या कागदाच्या पेन्सिलच्या गोंधळातून त्या बांगडीची बारीकशी झाक पुन्हा दिसू लागली. ती बांगडी आता जळाल्यासारखी दिसत होती. जणू तिच्यावरून हलकासा धुरू निघत असावा. सोन्याचा रंग काळा सुरुंगात बदलला होता. आणि बांगडीला एक विचित्र कडवट वास येत होता. तो वास जणू काही चिता विझल्यानंतर राखेचा असावा. आजीने हातात ती बांगडी घेताच तिच्या डोळ्यात आश्चर्याची आणि भीतीची मिश्र छटा पसरली. तिला आता सर्व प्रकार समजला होता. ती आजोबांना म्हणाली, ही कोणीतरी सुवासनीची बांगडी आहे. तिला जाळताना ही बांगडी काढली नव्हती आणि तीच कदाचित कुत्र्याबित्र्याने बाहेर आणली असावी आणि तीच तन्वी घरी घेऊन आली. म्हणूनच तिचा आत्मा तिची बांगडी मिळवण्यासाठी धडपड करतोय. आजीने रामेश्वरला आणि आजोबांना ती बांगडी दिली आणि ती लवकरात लवकर जाऊन स्मशानाच्या बाहेर भिरकावून यायला सांगितली. रामेश्वर आणि आजोबा दोघांनीही त्या क्षणी जाऊन ती बांगडी स्मशानाच्या दिशेने भिरकावली आणि पुन्हा घरी आले. आजीने तन्वीचे कान फुकले आणि देवपाटातला अंगारा आणून तिच्या कपाळावर लावला. आजी म्हणाली, आता सर्व काही ठीक आहे. याच्या पुढे असला काही अनुभव येणार नाही. तुम्ही सर्व जाऊन झोपा. आजीनं देवपाटातलं गंगाजल घरात सर्वत्र शिंपडलं आणि तीही झोपायला गेली. त्यानंतर मात्र त्यांना पुन्हा तसला काही अनुभव आला नाही. पण आजीने तन्वीला बजावलं की स्मशानाबाहेर काहीही सापडलं तरी अजिबात घेऊन यायचं नसतं. काही लोकांचा जीव त्यामध्ये अडकलेला असतो आणि तो आत्मा ते मिळवण्यासाठी आपल्या मागेच येऊ शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.